नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी MPSC चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र भूगोल या संदर्भात महाराष्ट्र लोकसंख्या या संदर्भात सेकंड पार्ट पाहत आहोत. या अगोदर आपण पहिल्या पाठामध्ये महत्त्वाची माहिती परीक्षाभिमुख लोकसंख्येबाबत कव्हर केलेली आहे. त्या लेक्चरमध्ये जर ते लेक्चर पाहिलं नसेल तर पाहून घ्या. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच आय बटनमध्ये उपलब्ध करून देत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र भूगोल आणि वाहतूक व्यवस्था या संदर्भात महत्त्वपूर्ण लेक्चर आम्ही अपलोड केलेले आहेत. त्याचीही प्लेलिस्ट तुम्ही चॅनलच्या पेजवर तिथे जाऊन तुम्हाला ती मिळेल. जर तुम्ही ते लेक्चर पाहिले नसेल तर पाहून घ्या तेही. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच आय बटनमध्ये देईन. त्याचप्रमाणे लेक्चर सुरू करण्या अगोदर जर तुम्ही स्टडी MPSC चॅनलला नवीन असाल तर स्टडी MPSC शेजारी दिसणाऱ्या सबस्क्राईब नावाचं जे लाल बटन आहे त्याला क्लिक करा आणि शेजारी घंटा दिसते त्याला प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारच्या त्याचप्रमाणे पुढील जी काही लेक्चर आम्ही अपलोड करणार आहोत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित प्राप्त होईल. सो आपण लेक्चरला सुरुवात करू. स्थलांतर पाहू आपण. एखाद्या भौगोलिक व राजकीय विभागातून आर्थिक, राजकीय, सामाजिक कारणामुळे दुसऱ्या भौगोलिक व राजकीय विभागात जाऊन वास्तव्य करणं म्हणजे स्थलांतर होय. स्थलांतर म्हणजे सर्वसाधारण व्याख्या एक वास्तव्याचं ठिकाण चेंज करून दुसऱ्या ठिकाणी वास्तव्य जाऊन करणं म्हणजे स्थलांतर होय. स्थलांतराचे फायदे तोटे असतात, जसं की बुद्धिजीव वर्ग एखादा भूभाग सोडून दुसऱ्या भूभागात जाऊन जर स्थलांतर होत असेल तर पहिल्या भूभागावर कारण तिथल्या टॅलेंटचा त्यांचा बुद्धिजीवचा जो काही उपयोग असतो तो पहिल्या भागाला होत नसतो. त्यामुळे तिथं विकासाच्या ज्या काही मार्ग असतात, ज्या काही वाटा असतात त्या खुंटलेल्या असतात, तिथं विकास होत नाही आणि ज्या ठिकाणी ते बुद्धिजीव वर्ग आगमन करतात त्या ठिकाणी विकास होऊ शकतो. त्याचप्रमाणे त्याचे तोटेसुद्धा आहेत. कधीकधी अधिक लोकसंख्येच्या स्थलांतरामुळे तिथल्या साधनसंपत्तीवरती ताणही पडू शकतो. त्यामुळे स्थलांतराचे फायदे तोटे अशा प्रकारचे आहेत. आता महाराष्ट्रातील जे काही स्थलांतर आहे त्याचे कोणकोणते प्रकार आहेत ते पाहू. ग्रामीण स्थलांतर. बहुतांश हे स्थलांतर आहे ते विवाहाच्या कारणामुळे सर्वाधिक होत असतं आणि या स्थलांतरामध्ये स्त्रियांचा जे काही मायग्रेशन होतं ते जास्त आहे. ओके, कारण विवाहामुळे. आणि ते एकूण महाराष्ट्राच्या 38.2% स्थलांतर होतं. 38.2% स्थलांतर ग्रामीण होतं. ग्रामीण नागरी स्थलांतर बहुतांश यामध्ये पुरुषांची संख्या जास्त असते आणि नोकरी हे त्याचं कारण आहे. नोकरीसाठी ग्रामीण भाग सोडून नागरी भागाकडे ते विस्थापित होतात. त्याचं प्रमाण आहे 23.5. ओके, महत्त्वपूर्ण आहे. 23.5% मायग्रेशन ग्रामीण भागाकडून नागरी भागाकडे होत असतं. नागरी स्थलांतर 22.9% हे सुद्धा रोजगारासाठी होत असतं. बहुतांश एका नागरी भागाकडून दुसऱ्या नागरी भागाकडे 22.9%. तर नागरी ते ग्रामीण स्थलांतर 6.7%. बहुतांश हे स्थलांतर असतं ते शहरी भागाला कंटाळून एक प्रकारचं किंवा उर्वरित आयुष्य जेव्हा सेवानिवृत्त होतात लोक तेव्हा ग्रामीण भागाकडे कूच करतात. ओके, त्यामुळे नागरी ते ग्रामीण हे प्रमाण टक्केवारी पाहायला गेलं तर 6.7 आहे. बघा पुन्हा पहा, स्थलांतराच्या प्रकारामध्ये ग्रामीण स्थलांतर सर्वाधिक आहे. त्यानंतर नागरी स्थलांतर, नागरी स्थलांतर आणि शेवटी तर आहे नागरी ते ग्रामीण स्थलांतर. आता इतर राज्यातून महाराष्ट्रात आलेले लोक किती प्रमाणात आहेत ते पाहूया. कोणत्या राज्याचं सर्वाधिक स्थलांतर होत असतं महाराष्ट्रामध्ये? 2001च्या आकडेवारीनुसार आपण पाहू, कारण 2011च्या आकडेवारीमध्ये आंतरराज्यीय स्थलांतराबाबत कुठलीही आकडेवारी अजूनपर्यंत प्रकाशित झालेली नाही. ओके विद्यार्थी मित्रांनो, उत्तर प्रदेशामधून सर्वाधिक स्थलांतर होतं 28.33%. उत्तर प्रदेश सर्वाधिक स्थलांतर करणारं उत्तर प्रदेशमधून जे काही स्थलांतर आहे महाराष्ट्रामध्ये त्याचं प्रमाण खूप जास्त आहे उत्तर प्रदेशचं. त्यानंतर कर्नाटक राज्याचा क्रमांक लागतो
15.93%, त्यानंतर गुजरात 11.61%, त्यानंतर मध्य प्रदेश 8.7%, आंध्र प्रदेश 5.90%, राजस्थान 5.89%, 4.94%. महत्त्वपूर्ण आहे, ही सर्वाधिक स्थलांतर करणारी राज्य आहेत महाराष्ट्रामध्ये. याचं एक वैशिष्ट्य पहा, महाराष्ट्रात राज्यावर स्थलांतरामध्ये 7 राज्यांचा जो काही वाटा आहे या पहिल्या 81% आहे. ओके. आणि उत्तर प्रदेश, राजस्थान, बिहार या राज्यातून पुरुषांचे, तर कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश या राज्यातून स्त्रियांचे स्थलांतर महाराष्ट्रात सर्वाधिक होतो. विद्यार्थी मित्रांनो, उत्तर प्रदेश, राजस्थान, बिहार या राज्यातून जेव्हा स्थलांतर होतं ते पुरुषांचे स्थलांतर जास्त होतं, म्हणजे पुरुष मंडळी ह्या राज्यातून सर्वाधिक स्थलांतर करतात महाराष्ट्रामध्ये. तर कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश या राज्यातून जी काही लोक येतात त्यामध्ये पुरुषांपेक्षा स्त्रियांचं स्थलांतर महाराष्ट्रात जास्त आहे. ओके. त्यानंतर स्थलांतराची कारणे पहा, ही क्रमवाईज दिलेले आहे. सर्वाधिक स्थलांतराचं कारण आहे ते विवाह, आणि सर्वाधिक स्थलांतर होतं विवाहांतर्गत स्त्रियांचे ओव्हरऑल, आणि ग्रामीण नागरीमध्ये सुद्धा स्त्रियांचं स्थलांतर सर्वाधिक आहे, आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा स्त्रियांचं स्थलांतर या कारणामुळे जास्त आहे. त्यानंतर दुसरं कारण आहे कुटुंबासह स्थलांतर. सर्वाधिक स्थलांतर स्त्रियांचेच यामध्ये सुद्धा नागरी भागामध्ये स्त्रियांचं स्थलांतर सर्वाधिक आहे या कारणामध्ये, आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा स्त्रियांचे स्थलांतर सर्वाधिक आहे कुटुंबासह स्थलांतर. हे दुसरं कारण झालं. तिसरं कारण आहे रोजगार. यामध्ये पुरुषांचं सर्वाधिक स्थलांतर ओव्हरऑल आहे. नागरी आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा पुरुषांचं स्थलांतर सर्वाधिक आहे रोजगारामध्ये. त्यानंतर जन्मानंतरचे स्थलांतर पहा, यामध्ये सुद्धा पुरुषांचं स्थलांतर सर्वसाधारण, त्याचप्रमाणे नागरी आणि ग्रामीण भागामध्ये सर्वाधिक आहे. ओके. त्यानंतर एज्युकेशन, यामध्ये मुलींपेक्षा मुलांचे स्थलांतर सर्वसाधारण जास्त आहे. नागरी आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा मुलांचं प्रमाण जास्त आहे स्थलांतर करण्याचं. ओके. शिक्षणामध्ये. ओके. व्यवसाय, सर्वाधिक स्थलांतर पुरुषांचं, आणि नागरी आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा पुरुषांचं स्थलांतर सर्वाधिक होतं. ओके. आणि इतर सुद्धामध्ये पुरुषांचं स्थलांतर सर्वसाधारण, त्याचप्रमाणे ग्रामीण आणि नागरी भागामध्ये सर्वाधिक आहे. त्यामुळे स्थलांतराची कारणे मी क्रमवारीत दिलेले आहेत. फर्स्ट विवाह, त्यानंतर कुटुंबासह स्थलांतर, रोजगार, जन्मानंतर, शिक्षण, व्यवसाय आणि इतर. ओके. आता महाराष्ट्रातील भाषा पहा. आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये मूळ राज्यघटना होती तेव्हा 14 भाषा शेड्यूल 8मध्ये देण्यात आल्या होत्या. आता त्या 22 आहेत. त्यापैकी मराठी भाषा ही खूप इम्पॉर्टन्स आहे. त्यामध्ये मराठी आपल्या महाराष्ट्रामध्ये जी सर्वाधिक बोलली जाणारी लँग्वेज आहे ती मराठी आहे, 72.21%. त्यानंतर हिंदी ही बोलली जाते 11.57%, उर्दू आहे 7.47%, गुजराती 2.51%, तेलुगू 1.52%, कन्नड 1.36%, सिंधी 0.77%, तामिळ 0.57%, मल्याळम 0.44%, तर बंगाली 0.34%. हे क्रमवाईज दिलेले आहेत. पहिली मराठी, हिंदी, दुसरी उर्दू, तिसरी गुजराती, चौथी पाचवी तेलुगू, त्यानंतर कन्नड, सिंधी, तामिळ, मल्याळम, बंगाली इत्यादी भाषा महाराष्ट्रामध्ये क्रमवाईज बोलले जातात. ओके. महाराष्ट्रातील ग्रामीण लोकसंख्या आणि नागरी लोकसंख्या पहा. एकूण लोकसंख्या आहे, ग्रामीण लोकसंख्या आहे ती 6,15,56,074. ओके. आणि पुरुष लोकसंख्या त्यामध्ये किती आहे, 3,15,39,39,034 आहे. स्त्री लोकसंख्या 3,17,040 आहे. ग्रामीण लोकसंख्येमध्ये टक्केवारीमध्ये ग्रामीण भागाची जी लोकसंख्या टक्केवारी आहे ती 54.77% आहे. आणि ग्रामीण लोकसंख्या वाढीचा जो दर आहे 2001च्या लोकसंख्येच्या तुलनेने तो 10.36% आहे. विद्यार्थी मित्रांनो, आणि ग्रामीण भागाचे जे काही लोकसंख्येचे लिंग गुणोत्तर आहे ते 952 आहे. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, 952 लिंग गुणोत्तर ग्रामीण भागाचं आहे. सरासरी साक्षरता 77%, त्यामध्ये पुरुष साक्षरता आहे 85.15%, तर स्त्री साक्षरता आहे 64.80%. ओके. आता सर्वसाधारण सर्वाधिक ग्रामीण लोकसंख्या असलेले जिल्हे कोणते आहेत. गडचिरोली सर्वाधिक आहे, त्यानंतर सिंधुदुर्ग, त्यानंतर सातारा, त्यानंतर हिंगोली, त्यानंतर रत्नागिरी या जिल्ह्यांचा क्रमवाईज क्रमांक लागतो.
फर्स्ट गडचिरोली जिल्ह्यामध्ये 89% भाग ग्रामीण आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग 87.4, सातारा 85.8, हिंगोली 84.8, तर रत्नागिरी 84.7. आणि सर्वाधिक कमी ग्रामीण लोकसंख्या असलेले जिल्हे कोणते? मुंबई उपनगर, ठाणे 23% ग्रामीण लोकसंख्या आहे. तर नागपूरमध्ये 31.7 आहे. तर पुण्यामध्ये 39% आहे. ओके. मुंबई आणि मुंबई उपनगरामध्ये 100% हे नागरीकरण झालेले जिल्हे आहेत. त्यामुळे तिकडे 0 ग्रामीण लोकसंख्या आढळते. ओके विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही हे 2 पाठ केले तर तुम्हाला नागरी लोकसंख्या, सर्वाधिक नागरी लोकसंख्या असणारे जिल्हे आणि सर्वाधिक कमी नागरी लोकसंख्या असलेले जिल्हे सहजरित्या पाठ होतील. कारण की इथं सर्वाधिक कमी ग्रामीण लोकसंख्या असणारे जिल्हे तिकडे सर्वाधिक नागरी लोकसंख्या असलेले जिल्हे आहेत. ओके, लक्षात ठेवा. आणि ते सर्वाधिक ग्रामीण लोकसंख्या असलेले जिल्हे त्या ठिकाणी सर्वाधिक कमी नागरी लोकसंख्या असलेले जिल्हे आढळतात. महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवा. आता नागरी लोकसंख्या पहा. एकूण लोकसंख्या आहे 2011च्या जनगणनेनुसार 5,08,18,259 आहे. त्यापैकी पुरुष लोकसंख्या आहे 2,67,04,022. स्त्री लोकसंख्या आहे 2,41,14,237. त्यापैकी नागरी लोकसंख्येची टक्केवारी महाराष्ट्रामध्ये 22% आहे, जी की मागील लोकसंख्येच्या मी पहिल्या लेक्चरमध्ये जसं सांगितलं की 2.4 वाढलेली आहे. लोकसंख्या वाढीचा दर आहे तो 2001च्या तुलनेने 2011मध्ये 33.64% आहे. लिंग गुणोत्तर आहे ते सर्वाधिक कमी आहे, कारण पुरुषांची लोकसंख्या स्थलांतरे जास्त असतं शहरी भागामध्ये, त्या तुलनेने स्त्रियांचं प्रमाण हे खूप कमी असतं. 903 आहे. सरासरी साक्षरता 77% आहे. पुरुष साक्षरता आहे ती 85.15% आहे. तर स्त्री साक्षरता आहे ती 64.80% आहे. सर्वाधिक नागरी लोकसंख्या पहा. मुंबई उपनगर 100% नागरीकरण झालेले जिल्हे. त्यानंतर मुंबई जिल्ह्याचा क्रमांक लागतो 100%. त्यानंतर ठाणे जिल्ह्यामध्ये 77%, नागपूर 68.3, पुणे 61%. ओके. सर्वाधिक कमी नागरी लोकसंख्या असलेले जिल्ह्यामध्ये गडचिरोली, सिंधुदुर्ग, सातारा, हिंगोली आणि रत्नागिरी. त्यामध्ये 11% नागरीकरण झालेले आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 12.6, सातारा जिल्ह्यामध्ये 14.2, हिंगोली 15.2, तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 16.3. वसाहतीचे प्रकार पहा. नागरीवाडी हे खेडेही असत नाही आणि शहरही असत नाही, संमिश्र प्रकारचं हे नागरीवाडी हे क्षेत्र असतं. यामध्ये पोस्ट ऑफिस, शाळा, दवाखाने इत्यादी सुविधा उपलब्ध असतात. नागरी वसाहतीचे प्रकार आहेत ते आपण पाहत आहोत ते. त्यानंतर नागरी खेडे. या खेड्यामध्ये दुकानदार, अन्य कारागीर व ग्रामीण भागानं वसाहतीनं त्यांच्या गरजा पूर्ण करण्याचे प्रयत्न करत असतात नागरी खेडे. त्यानंतर शहरी वसाहतीमध्ये व्यावसायिक आणि निवास क्षेत्र असे 2 स्पष्ट भाग विभागलेले असतात. व्यावसायिक क्षेत्रामध्ये बाजारपेठ, उद्योग, दुकाने, मंडई इत्यादींचा समावेश होतो. आणि निवासी क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी लोक निवास करतात त्या अधिवासाचा एक प्रकारे समावेश होतो. त्यामुळे 2 भाग इथं स्पष्टपणे विभागलेले असतात, त्याला शहर असे म्हणतात. त्यानंतर नगर. ज्या ठिकाणी 1 लाख किंवा त्यापेक्षा जास्त लोकवस्ती असते त्या लोकवस्तीस नगर असे म्हणतात. महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर महानगर. ज्या महानगरांची लोकसंख्या 10 लाखापेक्षा जास्त असते त्यांनाच महानगर असे म्हणतात. हे नगर व्यापारी केंद्र किंवा प्रादेशिक राजधानीचे ठिकाणे असतात महानगर. ओके. नागरी क्षेत्र दर्जा मिळवण्यासाठी कोणते निकष पूर्ण करावे लागतात? ज्या वसाहतीत नगर परिषद, महापालिका, कॅन्टोन्मेंट आहे. ओके. किमान लोकसंख्या 5,000 असावी लागते. वसाहतीमध्ये 75% पुरुष हे बिगर शेती व्यवसायात गुंतलेले असावेत. वसाहतींची लोकसंख्या घनता ही दर चौरस किलोमीटरला 400 असावी लागते. जर हे 4 निकष जर पूर्ण केले तर त्यालाच नागरी क्षेत्र असे म्हणतात. ओके. दशलक्ष शहरे. ज्या शहरांची लोकसंख्या 10 लाखापेक्षा जास्त असते त्या शहरास दशलक्ष शहरे असे म्हणतात. महाराष्ट्रात 2011 नुसार 10 दशलक्ष शहरे आहेत आणि ओव्हरऑल भारतामध्ये 35 आहेत. त्यापैकी 10 महाराष्ट्रात आहेत. ती कोणती आहेत? त्यामध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार ही 5. त्यानंतर पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नागपूर इत्यादी दशलक्ष शहरे महाराष्ट्रात आढळतात.
अनुसूचित जाती लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार पाहिले गेल्यास 1,32,75,898 आढळते. एकूण लोकसंख्येपैकी 11.8% लोकसंख्या ही 2011च्या जनगणनेनुसार अनुसूचित जातींची आढळते. ती मागील 2001च्या जनगणनेनुसार 10.2 होती. अनुसूचित जाती सर्वाधिक लोकसंख्या असलेले जिल्हे कोणते? पुणे, नागपूर, सोलापूर, ठाणे या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक अनुसूचित जाती लोकसंख्या आढळते. पुणे, नागपूर, सोलापूर, ठाणे. आणि सर्वात कमी लोकसंख्या आढळते ती नंदुरबार, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि पालघर. ओके. अनुसूचित जमाती लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 1,05,10,213. एकूण लोकसंख्येपैकी टक्केवारी पाहिली असता 9.4% जमाती लोक महाराष्ट्रामध्ये आढळते. ओके. 2001च्या तुलनेने थोडीशी वाढ झालेली दिसते. लोकसंख्येबाबत 8.9% लोकसंख्या होती 2001च्या जनगणनेनुसार. सर्वाधिक लोकसंख्या आढळते ती जमातींची नाशिक, नंदुरबार, पालघर, धुळे. तर सर्वात कमी लोकसंख्या आढळते ती सिंधुदुर्ग, सांगली, रत्नागिरी, सातारा व कोल्हापूर या जिल्ह्यांचा क्रमांक लागतो. ओके. विद्यार्थी मित्रांनो, अनुसूचित जमाती संदर्भात डिटेल्समध्ये एक सेपरेट लेक्चर बनवलेलं आहे. जर तुम्ही ते लेक्चर पाहिलं नसेल तर पाहून घ्या. ते लेक्चर खूप इम्पॉर्टन्स आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. तिथे जाऊन ते लेक्चर पहा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र लोकसंख्या संदर्भात जे काही डिटेल्स आहेत परीक्षाभिमुख आपण कव्हर केलेले आहेत दोन्ही लेक्चरमध्ये. जर तुम्हाला लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना शेअर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या लेक्चरची अपडेट त्यांना सुद्धा मिळत जाईल. त्याचप्रमाणे जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील लेक्चरची अशाच प्रकारच्या येणाऱ्या लेक्चरची अपडेट तुम्हाला त्वरित मिळेल. तुर्तास आपण इथंच थांबू. भेटू पुन्हा पुढील लेक्चरमध्ये.